या चित्राचा रंगकामाचा भाग दुसरा पाहणं आवश्यक आहे। पहिल्या भागामध्ये आपण चित्राचं ड्रॉइंग करतो आणि दुसऱ्या भागामध्ये आपण त्याला रंगकाम करतो। हे दोन्ही भाग चॅनलवर अपलोड असतात एकामागे एक, म्हणजे तुम्हाला शोधायला सोपं जाईल। मित्रांनो, समोर तुम्हाला आज जो ड्रॉइंग पेपर दिसत आहे त्यावर आपण स्मरणचित्राचे रेखाटन करणार आहोत। स्मरणचित्राचा आजचा विषय आहे किल्ला बनवणारे मुले मुली। दिवाळीच्या सणानिमित्त महाराष्ट्रामध्ये घरोघरी किल्ल्याच्या प्रतिकृती बनवल्या जातात आणि खास करून छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत हे किल्ले बनवण्याचं काम मुले मुली आणि मोठे लोक पण करतात। त्यावर आज आपण सिनेरी ड्रॉइंग इथे करणार आहोत। मित्रांनो, आजचा एपिसोड जो आहे तो एलिमेंटरी इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा देणारे विद्यार्थी, तसेच फाईन आर्टचे विविध कोर्सेस करणारे विद्यार्थी, तसेच फाईन आर्टच्या कोर्सेसला जाण्यासाठी जी एंट्रन्स एक्झाम असते ती देणारे विद्यार्थी, नवोदित चित्रकार, तसेच चित्रकला विषय शिकणाऱ्या सर्वांसाठीच हा एपिसोड, आजचा एपिसोड अत्यंत महत्त्वाचा, उपयोगाचा आहे। माझे जे चॅनल आहेत आर्ट मास्टर गोरे मराठी, ड्रॉइंग एक्झाम गाईड हिंदी, या दोन्ही चॅनलवर एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या अभ्यासक्रमावर व्हिडिओ बनवले जातात आणि ते अपलोड केले जातात। बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्या व्हिडिओचा परीक्षेसाठी अत्यंत उपयोग होतोय। तुम्हालाही नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनल सबस्क्राईब करावं लागेल। त्यासाठी ते चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअरही करा। त्याचबरोबर एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटच्या अभ्यासक्रमावर आधारित मी काही ड्रॉइंगचे पुस्तकं तयार केलेले आहेत। ते पुस्तकं देखील QR कोडेड पुस्तके आहेत। त्याचाही विद्यार्थ्यांना खूप असा उपयोग होत असून ते मार्गदर्शक ठरत आहे। ते परचेस करण्यासाठी शेजारील नंबरवर तुम्ही कॉल करू शकता। आता स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय पहा, मी एक पेपर घेतला, ड्रॉइंग पेपर। आता त्या ड्रॉइंग पेपरला चारही बाजूने आपल्याला बॉर्डर करायची आहे। या पद्धतीने बॉर्डर केल्यानंतर या प्रकारची एक लीड पेन्सिल 0.5 नंबरची मी रेखाटनासाठी घेतलेली आहे। तुम्ही या प्रकारची कुठल्याही कंपनीची HB पेन्सिल रेखाटनासाठी वापरू शकता। त्यानंतर या प्रकारचे इरेजर आणि हे माझ्याकडं एक क्ले इरेजर आहे पहा, हे असेल तर वापरा, नसेल तर याची देखील आवश्यकता नाही। चला तर मग सुरुवात करूया। व्हिडिओ संपूर्ण पहा, स्टेप बाय स्टेप मी कसं रेखाटन स्टार्ट टू एंड करतोय। इथे सुरुवातीचं रेखाटन पुसटसं म्हणजे फिकटसं करायचं आहे आणि इथे मी पट्टी वापरतो पहा, पण ज्यावेळेस फायनल चित्र होणार आहे त्यावेळेस मी त्या पट्टीच्या रेषेवर डायरेक्ट हाताने रेषा ओढणार आहे, म्हणजे या रेषेचा तुम्हाला आधार घ्यायचा आहे। आता जो चित्रातला जो मुख्य विषय आहे किल्ला, आणि तो किल्ला बनवणारे विद्यार्थी, किल्ल्याचं एक बेसिक रेखाटन मी काढून घेतोय। कच्चं रेखाटन एकदम हलक्या रेषेने फिकट असं, त्या किल्ल्याचा बुरुज म्हणजे 2 बुरुज मागच्या बाजूने असणार आहे, पुढच्या बाजूने त्याचं दरवाजा असणार आहे आणि किल्ल्याच्या मागच्या बाजूने आणि साईडच्या बाजूने आपण काही मुलं आणि मुली तो किल्ला मातीपासून, दगडापासून, विटापासून तयार करतायत असा प्रसंग रेखाटणार आहोत। आता हे चित्र तुमच्या लगेच माइंडमध्ये किंवा डोळ्यासमोर यायला पाहिजे की हे चित्र कसं होणार आहे, याची रचना, मांडणी कशी असणार आहे, म्हणजे त्या पद्धतीने तुम्ही एक बेसिक मांडणी करून घ्याल किंवा ते करून घ्यायला तुम्हाला सोपं जाईल। आता मित्रांनो, आपल्याला रेखाटन करायचं आहे, पाऊण तास किंवा 1 तास रेखाटनाला वेळ द्यायचा आहे आणि रंगत कामाला 1 तास वेळ द्यायचा आहे। या पेपरला एकूण वेळ असतो 2 तास आणि मग 2 तासामध्ये टाइम मॅनेजमेंट कसं करायचं ते मी तुम्हाला आता सांगितलं पहा। त्यामुळे त्या स्पीडने तुम्हाला काम करावं लागेल। त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं पहा, विषय वाचल्यानंतर, विषय समजल्यानंतर लगेच तुमच्या मनामध्ये त्या विषयाची मांडणी लगेच तयार व्हायला पाहिजे, त्यानुसार तुम्ही झटपट रेखाटनं काढायला हवी।
अं, या 2 तासामध्ये 1 तास आपल्याला रेखाटनाला द्यायचं आहे. मग सुरुवातीचा रेखाटन पुसट केल्याचा फायदा असा होतो की आपल्याला जास्त खोडरबरचा उपयोग करावा लागत नाही. आता इथे पहा, मी जास्त खोडरबर शक्यतो वापरत नाही. खोडरबर जर तुम्ही जास्त वापरलं तर तुमचं नंतरचं कलर काम चांगलं होत नाही, रंग त्यावर चांगले बसत नाही. कारण की एक पेपरवर स्मूथ असा एक लेअर असतो पहा कागदाचा, आणि खोडरबरने खोडल्यानंतर तो लेअर निघून जातो आणि मग तो खडबडीत होतो पेपर आणि तिथे रंग व्यवस्थित बसत नाही, त्याला एक चकाकी मिळत नाही. आता इथे पहा, खाली पाहतोय तो मुलगा, कारण की तिथे तो दगडांची मांडणी करणार आहे, छोट्या दगड मांडत आहे, म्हणून त्याची नजर खाली असल्यामुळे डोळे मिटल्यासारखे दिसत आहेत. डोळे उघडे आहेत परंतु नजर खाली असल्यामुळे आपल्याला ते तसे दिसत आहेत. मग खाली पाहणारा तो मुलगा आपण काढत आहोत. त्याने हाफ शर्ट घातलेला आहे, छोटा मुलगा आहे आणि 2 पायावर तो बसलेला आहे. अशा मुलाचं चित्र आपण रेखाटतोय. जो अलीकडचा पाय आहे त्याच्या पलीकडच्या बाजूने त्याचा हात आहे आणि पुन्हा पलीकडे दुसरा पाय आपल्याला काढायचा आहे आणि मग त्याच्या पलीकडून काही प्रमाणात हात झाकलेला दिसतोय पहा. असा हा मुलगा आपल्याला इथे काढायचा आहे. आता बसलेला जो मुलगा असतो त्याचं प्रमाण त्याच्या चेहऱ्याच्या 4, 4.5 किंवा 5 पट त्याचं शरीर, पूर्ण शरीर बसलेल्या मुलाचं आपल्याला काढायचं आहे. ही त्याचं प्रमाणबद्धता असते. ही प्रमाणबद्धता आपण सांभाळायची आहे. पहा, हात काढताना मग तो पूर्ण काढलाय मी, म्हणजे मांडीवर आलाय तो, पण तो ॲक्च्युअल मांडीच्या पलीकडून आहे. काढताना आपल्याला त्याचं प्रपोर्शनचा अंदाज येण्यासाठी ते रेखाटन पूर्ण काढावं लागत असतं पहा. आणि नंतर आपण ते अलीकडचं रेखाटन फोडून फक्त जो आपल्याला दिसणारा हाताचा भाग आहे तोच आपण इथे काढणार आहोत. पहा, असे छोटे छोटे दगड त्याने काय केलेले आहेत, मांडत तो आलेला आहे. असं इथे मला दाखवायचं आहे पहा. त्यानंतर त्याच्या शेजारी माती काढण्यासाठी जे खोरं असतं पहा, ते मी इथे काढतोय आणि ते असं ठेवलेलं आहे. म्हणजे या चित्राला आवश्यक जे घटक असतात पहा चित्रासाठी, विषयासाठी, ते सगळे आपल्याला डिटेलमध्ये जितके काढता येतील तितके आपण काढायचे आहे. तर इथे आपल्याला एक मुलीचं ड्रॉइंग करायचं पहा, कारण की किल्ला बनवताना काही मुलं पण आहेत आणि मुली पण आहेत. आता ही मुलगी पण पहा, तो किल्ला बनवण्यासाठी मदत करत आहे. त्या मुलीचा चेहरा देखील, ती मुलगी देखील खाली पाहते, तिचे डोळे असे मिटलेले नाहीत, अर्ध मिटलेले आहेत आणि ते आपल्याला मिटल्यासारखे दिसतात पहा चित्रामध्ये. तर ती मुलगी मी तशी काढतोय. यामध्ये तुम्हाला आवश्यक बदल जर करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता. तुम्हाला जे सोपे बदल वाटतील किंवा मानवांच्या ज्या पोझिशन्स आहेत, म्हणजे मुलांच्या ज्या पोझिशन्स आहेत, त्या तुम्हाला जर अजून सोप्या काढायच्या असतील किंवा वेगळ्या काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता या पद्धतीने. आता एक लक्षात घ्या, त्या जर आकृत्या मी किल्ल्याच्या अलीकडच्या बाजूने काढल्या असत्या, किल्ल्याचा भाग झाकला असता, त्यामुळे आपल्याला त्या माणसांच्या ज्या आकृत्या आहेत, मुलांच्या आकृत्या आहेत, त्या आपल्याला पलीकडून काढणं आवश्यक आहे. त्यामुळे तो किल्ला आपल्याला पूर्ण काढता दाखवता येतो. हे नियोजन आपलं, प्लॅनिंग आपलं आधीच पाहिजे. पण या पद्धतीने त्या मुलीचं आपण काय करतोय, ड्रॉइंग करतोय. आता एकच ड्रॉइंग आहे पहा, आणि आता या व्हिडिओमध्ये थोडं वेगळं तुम्हाला पाहायला मिळेल.
काही व्हिडिओमध्ये मी पूर्ण ड्रॉइंग करतो, ते खोडतो आणि पुन्हा फायनल ड्रॉइंग करतो. आपण तसं न करता आता काय करणार आहोत, ते 2 मुलं काढल्यानंतर लगेच ते ड्रॉइंग फायनल करणार आहोत, डार्क करणार आहोत आणि मग पुढे जाणार आहोत. म्हणजे एक एक आकृती आपण डार्क करत करत फायनल करत करत चित्र पूर्ण करण्याकडे आपला लक्ष असणार आहे, तिकडे जाणार होता. या पद्धतीने पहा, ती मुलगी तिने हातामध्ये एक भांडं धरले, त्याच्यामध्ये पाणी असेल आणि आता आपण त्या मुलाचं ड्रॉइंग काय करतोय पहा, फक्त करतोय म्हणजे डार्क करतोय का थोडक्यात, म्हणजे फायनल करतोय. या पद्धतीने तुम्ही हे फायनल न करता डायरेक्ट रंगकामाला सुरुवात केली तरी चालेल, पण हे व्हिडिओमधून तुम्हाला व्यवस्थित दिसावं यासाठी हे मी फायनल करतोय. जर तुम्ही डायरेक्ट यालाच रंगकाम सुरू केलं कच्च्या रेखाटनला आणि रंगकामामध्ये काही दुरुस्त्या केल्या तर तुमची वेळेची बचत होईल, वेळ वाचेल आणि वेळेत तुमचा पेपर काय होईल, कव्हर होईल. विद्यार्थी मित्रांनो, रंगकामाच्या सरावासाठी स्मरणचित्रे रंगवा म्हणून पुस्तक तयार केलेलं आहे. कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना स्मरणचित्र हा विषय कठीण जातो आणि वेळेत पेपर कव्हर होत नाही. तर मग फक्त रंगकामाचा सराव विद्यार्थ्यांचा कमी असल्यामुळे हे होतं. त्यामुळे रंगकामाच्या सरावासाठी 16 चित्रांचं स्मरणचित्रे रंगवा म्हणून पुस्तक मी तयार केलेलं आहे. त्या पुस्तकाची किंमत 120 रुपये आहे आणि या 16 चित्र जर तुम्ही परीक्षेच्या आधी रंगवली तर त्याची अट अशी आहे, एक चित्र रंगवण्यासाठी फक्त 1 तास वेळ द्यायचा आहे. अशी 16 चित्राची जर तुम्ही परीक्षेच्या आधी प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुमचा पेपर वेळेत कव्हर होईल आणि पेपर देखील कसा होईल, चांगला होईल. असं हे पुस्तक आहे. ते पुस्तक घ्या आणि त्यातून रंगकामाचा सराव करा. आता त्या मुलीला देखील आपण काय करतो, त्याच्या रेखाटनाला फायनल गिरवतोय, फायनल रेखाटन करतोय या पद्धतीने. मित्रांनो, यापुढे स्मरणचित्र या विषयावर आपण व्हिडिओ तयार करणार आहोत, चित्र तयार करणार आहोत. तुम्ही मला विषय सुचवायचे आहेत, कुठल्या विषयावर तुम्हाला चित्र किंवा एपिसोड पाहायला आवडेल ते मला जरूर कमेंट करून कळवा. नवनवीन विषयावर आपण चित्र काढूयात या पद्धतीने. त्याचबरोबर चॅनलवर ह्युमन स्केच सिरीज चालू आहे पहा, त्यातले पण काही व्हिडिओ आपण पाहावेत. त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट पेनने वेगवेगळ्या माणसांच्या वेगवेगळ्या पोजेसमधील रेखाटन डायरेक्ट पेनने करतोय पहा. तो एक वेगळा अनुभव आहे. ती सिरीज, ते व्हिडिओज तुम्हाला या स्मरणचित्र विषयासाठी उपयोगाचे आहेत. आता पहा, आपल्याला इथे मुलगा काढायचा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्मरणचित्र या विषयामध्ये एकूण मानवाकृती किती काढाव्यात. जुन्या नियमानुसार 3 मानवाकृती काढाव्यात असा जुना नियम होता, फार जुना. तो आता बदलला. आता नवीन नियमानुसार कमीत कमी 5 मानवी आकृत्या चित्रामध्ये काढायला पाहिजेत. कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त विषयानुसार कितीही काढू शकतात. आता समजा मोर्चा आहे किंवा बाजार आहे, अशा विषयामध्ये 5 माणसं काढून जमणार नाही. तर तिथे गर्दीचं ठिकाण असतं पाहतो. मग गर्दीच्या ठिकाणी तुम्हाला खूप माणसं दाखवावी लागतात. मग त्या विषयातील 5 माणसं महत्वाची, मेन कॅरेक्टर ते दाखवायचे. नंतर पुसटशी किंवा फासली बाकीची गर्दीची माणसं दाखवायची. असं तुम्ही करू शकता. आता इथे आपल्याला 5 ते 6 मुलं दाखवायची आहेत आणि हा प्रसंग किल्ला बनवण्याचं काम शक्यतो घरासमोर किंवा घराच्या समोर जे कंपाऊंड असतं किंवा जागा असते समोरची, पोर्च असतो, अशा ठिकाणी हे किल्ला बनवण्याचं काम ही मुलं करतात. तुम्हीही बनवला की नाही किल्ला, मला जरूर कमेंट करून कळवा. खूप सुंदर सुंदर किल्ल्याच्या प्रतिकृती हे दिवाळी सणानिमित्त मुलं बनवत असतात. तुम्ही बनवलेले आहेत. तुम्ही ज्या किल्ल्याची प्रतिकृती बनवली
ती सिनरी तुम्ही हा जर विषय आला तर काढली तर अधिक चांगलं होईल. म्हणजे तुमचे कोणकोणते मित्र होते, तुमची आई होती, वडील होते, भाऊ होता, तर त्या प्रसंगानुसार तुम्ही चित्र काढू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. पहा, याच्यामध्ये हातांची रचना, पायांची रचना फार महत्वाची असते. शक्यतो मुलांना हातांची, पायांची रेखाटनं करायला अवघड जातं. तर स्पेशली चॅनलवर त्यावर व्हिडिओ आहेत. हाताचा, पायाचा रेखाटनाचा आपण सराव करावा. पंजा, हाताचा पंजा, पायाचा पंजा. माझं जे पुस्तक आहे आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, त्यामध्ये देखील मी हातांच्या, पायांच्या वेगवेगळ्या ज्या पोजेस आहेत त्यावर रेखाटनं केलेली आहेत. त्या रेखाटनाचा पुस्तकातून जर सराव केला तरी तुमच्या रेखाटनामध्ये, ड्रॉइंगमध्ये खूप सुधारणा होईल, बदल दिसतील. वेगवेगळ्या मानवी पोजेस देखील त्या पुस्तकात दिलेल्या आहेत. त्याचा देखील तुम्ही जर सराव केला तर त्याचा देखील तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. इथे आपल्याला एक आता मुलगी काढायची. पहा, मग ती मुलगी उभी आहे आणि थोडी अशी वाकलेली आहे. तिचा चेहरा असा खाली पाहत आहे, असा आहे. पहा, एक कच्ची मी टेंटेटिव्ह अशी मांडणी करून घेतलेली आहे. आता आपल्याला याला पहा, इथे जे मी खोडरबर वापरतो तो निडेबल खोडरबर आहे. म्हणजे मातीचा गोळा कसा असतो तसं ते मातीच्या गोळ्यासारखं आपण त्याला हे करू शकतो. याचा फायदा असा आहे की पेपर खराब होत नाही आणि फक्त जे पेन्सिलचं रेखाटन आहे तेच खोडलं जातं. तर ऑनलाईन मार्केटला हे मिळतं. तुम्हाला मी याचे काही फोटो टाकलेत. पहा, त्या नावाने तुम्ही जर सर्च केलं तर ते ऑनलाईन मिळेल. आता मी हाताखाली एक कोरा कागद ठेवलाय. पहा, तो कोरा कागद कशासाठी ठेवलाय तर आपलं जे तयार झालेलं रेखाटन आहे ते हाताचा असा त्याला स्पर्श होऊन किंवा हात घासतो त्यावर, पहा, आणि ते खराब होऊ नये म्हणून आपण तो पेपर ठेवलेला आहे. माझ्या शाळेतल्या माझ्या विद्यार्थ्यांना मी परीक्षेच्या वेळी किंवा सरावाच्या वेळी हे कंपल्सरी सांगतो, तुम्हीही हे फॉलो करावं. आता ही जी मुलगी आहे ही देखील किल्ला बनवण्यासाठी जी मातीकाम आहे ती करण्यात मदत करत आहे. असं तिचा आकार आपण घेतलेला आहे. प्रत्येक मुलांचे कपडे, त्याचे रंग, मला आता रंगकामाचा एपिसोड ज्यावेळेस तुम्ही पाहाल त्यावेळेस दिसेलच. एकदम कलरफुल आपण त्या मुलांचे ट्रेडिशनल कलरफुल असे कपडे दाखवलेले आहेत. कारण की दिवाळी सणानिमित्त आपण छान छान कपडे घालतो. पहा, आणि त्याच पिरियडमध्ये आपण ही किल्ला तयार करण्याचं काम करत आहोत. अशा पद्धतीने त्या मुलीला पण आपण काय करतो आता फायनल तिचं रेखाटन डार्क करतो. अशा पद्धतीने आपण हे चित्र पूर्ण करणार आहोत. मित्रांनो, चित्रामध्ये जास्त डिटेल काम नाही केलं तरी चालेल. आपल्या वेळेनुसार किंवा आपल्या सरावानुसार आपण ते करावं. पण ज्या महत्त्वाच्या चित्रातील ज्या गोष्टी आहेत, समजा जे मुख्य कॅरेक्टर्स आहेत त्यावर आपल्याला चांगलं डिटेलमध्ये काम करावं लागेल. आता इथे आपण 2 मुली आणि 2 मुलं दाखवलेत. आता परत आपण तिसरा मुलगा इथे काढतोय. हे बाकीचे मुलं आणि मुली बसलेले आहेत आणि हा मुलगा उभा आहे. त्याने नेहरू शर्ट घातलेला आहे, कुर्ता घातलेला आहे, असा तो आपल्याला दाखवायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर चेहऱ्याच्या वेगवेगळ्या ज्या पोजेस आहेत, पहा, म्हणजे समोरून दिसणारा चेहरा, बाजूने दिसणारा चेहरा, चेहऱ्यावर डोळे, नाक, ओठ, हनवटी आणि केस यांच्यामध्ये किती अंतर असतात,
डोळ्यांच्या मध्ये किती अंतर असतं, हे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये शिकवतोय पहा, आणि पुस्तकामध्ये देखील शिकवतोय. तर त्यातून तुमचा चांगला अभ्यास होणार आहे, स्टडी होणार आहे. त्यामुळे माझे काही अगोदरचे व्हिडिओ देखील तुम्ही जर पाहिले तर त्यातून तुमचा चांगला अभ्यास होणार आहे. आता हा जो मुलगा आहे तो देखील खाली पाहतोय. सर्वच मुलं खाली पाहणारे काढण्यापेक्षा आपण जी शेवटची मुलगी काढणार आहोत, तिचे डोळे आपण पुढे उघडे दाखवणार आहोत. तो देखील मुलगा जो बुरुज आहे, किल्ल्याचा बुरुज आहे, तिथे माती काम करतोय असं दाखवतोय मी देखील किल्ला दिवाळीनिमित्त ज्यावेळेस माझी मुलं छोटी होती पहा, त्यांच्या मदतीने त्यांना सोबत घेऊन बनवून दाखवला होता पहा. खूप छान अनुभव होता तो. आणि छोटे छोटे असे छत्रपती शिवरायांचे मावळे, शिवराय, असे छोट्या ज्या मूर्त्या आहेत पहा, स्टॅच्यू आहेत, ते पण मी विकत आणून त्यावर त्याची मांडणी करून सजावट केली होती पहा. त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये देखील आमच्या विद्यार्थ्यांनी कॉम्पिटिशन होती किल्ला बनवण्याची. त्या कॉम्पिटिशनमध्ये सुंदर किल्ला बनवला होता पहा. एक सुंदर अनुभव असतो तो. महाराष्ट्रामध्ये दिवाळी सणानिमित्त खूप छान छान मोठमोठ्या किल्ल्याच्या प्रतिकृती बनवल्या जातात. त्याच्या स्पर्धा पण खूप मोठ्या प्रमाणात असतात, आणि त्यावरच आपण आज काय करतो, चित्र काढतो. बऱ्याच वर्षापासून हा विषय परीक्षेला विचारलेला नाही, आणि या काही वर्षामध्ये ज्या एक्झाम झाल्या एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या, बराचसा भाग माझ्या पुस्तकातलाच विचारण्यात आला. त्यामुळे मी कायम अपडेट असतो, नवीन विषय चॅनलवर किंवा आपल्या समोर आणत असतो. मगाशी मी तुम्हाला आवाहन केलंय की अजून कुठल्या विषयावर चित्र रेखाटली जावीत, रंगवली जावीत, ते मला सजेस्ट करा, आणि आपण बोलत राहूया. मला कमेंट करत राहा. नक्कीच मी तुमच्या कमेंटला उत्तर देईन. एकदम वेगळे विषय आपण इथे घेतोय आणि काम करायला छान वाटतंय. आता त्या मुलीचं ड्रॉइंग आपण करतोय पहा. आता इथे तिचे डोळे मी बंद दाखवलेत पहा. तर आता त्याच्यामध्ये पहा बदल कसा करतोय. एकदम सोपं काम आहे. मी पहा झालेत उघडे डोळे. अशा पद्धतीने तुम्ही जर माणसाचा चेहरा कसा काढायचा हा जर व्हिडिओ पाहिला माझा, त्याच्यामध्ये डोळ्यांची रचना, ओठांची, नाकांची रचना एकदम सोप्या पद्धतीने कशी काढायची ते मी शिकवत आहे. तो व्हिडिओ एकदा पहा. प्लेलिस्ट मध्ये जाऊन मेमरी ड्रॉइंगची जर प्लेलिस्ट मध्ये तुम्ही गेलात, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता मुलीने हातामध्ये एक भांड धरलेलं आहे, पण ते मुलांना काढायला जरा अवघड जाईल म्हणून मी ते चेंज केलंय. आणि हातामध्ये एक अशी चौकोनी वीट म्हणा किंवा चौकोनी जो दगड असतो पहा, तो दिलाय. आणि ड्रॉइंग काय केलंय, सोपं केलंय. आपल्याला समजा एखाद्या हाताची, पायाची रचना जर आली नाही, समोर एखाद्या मुलाला किंवा मुलीला उभं करा आणि तो पाय कसा दिसतोय, तो हात कसा दिसतोय, त्याचं निरीक्षण करा आणि तसं ड्रॉइंग करा. मी तसंच करतो. मला एखाद्या ड्रॉइंगच्या संदर्भात अडचण आली, संभ्रम निर्माण झाला, तर मी प्रत्यक्ष मॉडेलचा तो हात, पाय पाहून त्या पद्धतीने ड्रॉइंग करतो. आपणही असं करावं आणि सोपं करावं. आता इथे आपल्याला हा किल्ला बनवण्यासाठी जे वेगवेगळं साहित्य लागतं पहा, ते आपण इथं रेखाटतोय. म्हणजे त्याच्यामध्ये भांडे असतील, घमील असेल, ते फावडं असेल, अशा अनेक गोष्टी आपण इथे काढायच्या आहेत. तेव्हा ते चित्र जे आहे
ते रिअल वाटणार आहे, खरं वाटणार आहे. ह्या साध्या जरी गोष्टी असल्या तरी चित्र सुंदर होण्यासाठी फार महत्वाचे असतात. इथे एक भांड दाखवलं आहे आणि त्यामध्ये माती जी आहे म्हणजे कोरडी माती ती ठेवलेली तिथे दाखवलेली आहे. आता आपण मुख्य जो किल्ला आहे त्याचं रेखाटन करतो. त्यातले समोरचे काही भाग काढतोय. एक बुरुज काढलाय, दुसरा बुरुज आपल्याला इथे काढायचा आहे, पण आपण तो शेवटच्या टप्प्यात काढणार आहोत. काही बदल तुम्हाला चित्र पूर्ण झाल्यानंतरही सुचतात किंवा करावेसे वाटतात ते करायचे आहे. सराव करा. सराव फार महत्वाचा आहे. 2-3 चित्र तुम्ही स्वरणचित्रे परीक्षेच्या आधी काढले आणि तुम्हाला वाटेल की सराव खूप झाला, तसं नाही. तुम्हाला भरपूर चांगलं काम किंवा चांगल्या मार्काने जर पास व्हायचं असेल तर तुम्हाला या स्मरणचित्राचा 9 ते 10 स्मरणचित्र तरी काढावी लागतील आणि रंगवावी लागतील, तेव्हा बऱ्यापैकी सराव होईल. त्यामुळे सराव भरपूर करा आणि ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर करायचे अशांनी तर चांगला सराव करायचा. फक्त हा जो व्हिडिओ आहे तो एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं तर आहे, पण जे बाकीचे विद्यार्थी आहेत पहा, फाईन आर्टचे वेगवेगळे विद्यार्थी आहेत पहा, ड्रॉइंग अँड पेंटिंगचे आहेत, अप्लाइड आर्टचे आहेत, टेक्स्टाईलचे आहेत, यांचाही या स्मरणचित्राशी जवळचा संबंधित तो ॲनिमेशन करणारे विद्यार्थी असतील तर या सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असेल पहा. आणि इथून पुढे काही येणारे व्हिडिओ देखील महत्त्वाचे असणार आहेत. आपल्या चॅनलवर फक्त मेमरी ड्रॉइंगवरच व्हिडिओ तयार होत नाही. ऑब्जेक्ट ड्रॉइंग, लाईफ, डिझाईन, कॅलिग्राफी या विषयावरही सुंदर व्हिडिओ तयार होतात. आणि आपण तर या विषयाला मदत होणारी नवीन सिरीज सुरू केली. ह्युमन स्केच म्हणजे मानवी आकार वेगवेगळे फोटोवरून किंवा प्रत्यक्ष मॉडेल समोर बसून आपण ते रेखाटतो आणि वेगवेगळे मीडियम वापरतोय. वेगवेगळे मीडियम म्हणजे माध्यम वापरतोय. कधी पेन वापरतोय, कधी शाई पेन वापरतोय, कधी बॉल पेन वापरतोय, कधी पेन्सिल, कधी कलर पेन्सिल, असा वेगवेगळे प्रयोग आपण करूया. तुम्ही पण प्रयत्न करा आणि जो प्रयत्न करत असतो तो नक्कीच त्याला यश मिळत असतो, तो यशस्वी होत असतो पहा. मग प्रयत्न करत राहा, चांगलं फळ त्यातून तुम्हाला मिळणारच आहे. या पद्धतीने जे छोट्याल्या खेळण्या असतात पहा, पण मग सांगितलं मी तुम्हाला, मावळे असतात, छत्रपती शिवरायांची मूर्ती असते छोटी, तिथे पाहता ही तोफ आहे पहा, ती पण आपण समोर मांडलेली आहे. म्हणजे हे पूर्ण झालेलं नाही, किल्ला अजून पूर्ण झालेला नाही, त्याचं काम चालू आहे. त्यामुळे किल्ल्यामध्ये सगळं डिटेल तुम्हाला दिसत नाही. ते विद्यार्थी, ते मुली तो किल्ला तयार करत आहेत आणि तयार करण्याचं काम चालू आहे. तर तुमचं रेखाटन कधी चांगलं होणार आहे? तुमची ज्यावेळेस खूप प्रॅक्टिस होईल याची, तेव्हा रेखाटन कसं होणार आहे? चांगलं होणार आहे. आता ज्यावेळेस आपलं हे पूर्ण रेखाटन होईल पहा, किल्ला होईल, मुलांचे तर आकार आपण काढलेत, त्यानंतर या चित्राला समर्पक आणि साजेसं असं आपल्याला बॅकग्राऊंड पण काढायचं आहे पहा. आणि मग ते चित्र काय होणार आहे? पूर्ण होणार आहे. आता काही किल्ला घरासमोर बनवतात, काही घरा शेजारी बनवतात, कोणी समुद्राच्या किनारी जी समुद्रातली वाळू असते पहा तिच्यापासून बनवतं. म्हणजे या विषयामध्ये तुम्ही वेगवेगळे बदल करून वेगवेगळ्या प्रकारचे चित्र काढू शकता पहा. आणि जो वेगळं काढेल परीक्षेमध्ये, जो वेगळं विचार करेल, जो वेगळं चित्र काढेल, त्याला मार्क चांगले मिळतात. आपण नेहमी क्रिएटिव्ह आणि वेगळं करण्याचा विचार करावा. आता इथे छोटा मावळा मी काढतोय पहा, म्हणजेच एकदम छोट्या मूर्त्या असतात पहा मातीच्या, आणि त्या किल्ल्याच्या प्रपोर्शन मध्ये किती छोट्या असाव्यात,
आता इथे पहा शिवाजी महाराजांशेजारी एक मावळा मी उभा आहे असं काढलंय पहा. मग त्याचं प्रमाण देखील आपण काय करायचं सांभाळायचं. या पद्धतीने आपण हे चित्र जवळजवळ जे मुलांचे आकार आणि किल्ला पूर्ण केलाय. आता आपल्याला बॅकग्राऊंड काढायचं आहे पहा. बॅकग्राऊंड म्हणजे हे मुलांचे जे घर आहे, घरासमोरचा जो ओपन स्पेस आहे पहा, तिथे हे किल्ला तयार करण्याचं काम करत आहे. आणि दिवाळीतले दिवस आहेत, त्यामुळे घराला रंगरंगोटी झालेली आहे, घरांची सजावट केलेली आहे आणि एकदम प्रसन्न वातावरण आहे असा इथे आपल्याला काढायचं आहे. थोडे जे घर आहे ते जुन्या पद्धतीचं असं घर आहे, पूर्ण असं शहरी भागातलं घर. जास्त शहरी भागातली घरं नाहीत. हे तुमचे दरवाजे खिडक्या ज्यावेळेस आपण काढू त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल पहा. म्हणजे तुम्हाला जर ग्रामीण भागातलं जर एखादा प्रसंग रेखाटायचा असेल तर तितकं नॉलेज किंवा तितकं स्टडी तुमचा असावा त्या काळात किंवा त्या ग्रामीण भागामध्ये. घरांची रचना कशी होती, दरवाज्यांच्या झडपा कशा होत्या, त्या लोकांचं राहणीमान कसं होतं, या सगळ्या गोष्टींचा एखादा पौराणिक चित्रपट ज्यावेळेस तयार करायचा असतो त्यावेळेस त्या चित्रपट दिग्दर्शकाला याचा सगळा स्टडी करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये समजा तुम्हाला जर चित्रकलेची आवड असेल, उद्या तुम्ही आर्ट डायरेक्टर पण होऊ शकता. मग त्या आर्ट डायरेक्टरचं चित्रपट निर्मितीमध्ये पण मोठं योगदान असतं. मग त्या काळातलं घर कसं असेल, त्या काळातली कपडे वेशभूषा कशी असेल, जो वेशभूषाकार असतो पहा त्याला त्याचा अभ्यास करावा लागतो. म्हणजे हे आत्तापासूनच तुमच्यात रुजायला हवंय. त्यासाठी तुमचं जे निरीक्षण आहे पहा ते एकदम चांगलं पाहिजे. मी अनेक वेळेस सांगतो पहा, आपलं निरीक्षण चांगलं पाहिजे. आपण कुठेही गेलो तर आपण वेगवेगळ्या घटना गोष्टी पाहतो पहा, तर त्या बारकाईने पाहून त्या मनामध्ये साठवून ठेवल्या पाहिजे, त्याच्यावर थिंकिंग विचार केला पाहिजे. अशा पद्धतीने हे चित्र आपण पूर्ण करत आहोत. आणि ज्यावेळेस माझी साईन होईल, आता साईन करतोय मी, त्यावेळेस हे चित्र पूर्ण झालं समजायचं. इथे या कोपऱ्यामध्ये आपण थोडा बदल करूया. ज्याप्रमाणे इथे बुरुज काढलाय पण त्याचप्रमाणे इथे बुरुज काढायचा आहे. या पद्धतीने म्हणजे त्याला बॅलन्स होईल. आपणही या प्रकारे चित्र काढण्याचा प्रयत्न करावा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये ज्याच्यामध्ये आपण याला रंगकाम करणार आहोत. थँक्यू.